कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कट्टा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. रत्नागिरी जिल्ह्यात सुरू असलेल्या मुसळधार पावसाचा मोठा फटका गुहागर तालुक्यातील शृंगारतळी परिसराला देखील मोठ्या प्रमाणात बसलाय. गुहागर तालुक्यात देखील मोठ्या प्रमाणात मुसळधार पाऊस सुरू आहे. आज रविवार 5 जुलै रोजी सकाळपासूनच कोसळत असलेल्या अतिमुसळधार पावसामुळे संपूर्ण परिसर जलमय झालेला असून अनेक रस्ते पाण्याखाली गेलेत. सखल भागांमध्ये मोठ्या प्रमाणावर पाणी साचल्यानं नागरिकांचं जनजीवन हे पूर्णपणे विस्कळीत झालेलं आहे. ही दृश्य आपण शृंगारतळीतील साधारणतः दुपारी 4 ते 5 दरम्यानच्या वेळेची पाहताय. सकाळपासूनच सुरू असलेल्या संततधार पावसामुळे नाले आणि गटारं तुडुंब भरून वाहू लागल्यानं पावसाचं पाणी थेट रस्त्यांवर आणि घरांच्या परिसरात शिरलंय. शृंगारतळीतील वेलम रोडवरील रोशन मोहल्ल्याकडे जाणाऱ्या पुलावर मोठ्या प्रमाणावर पाणी आल्यानं सुरक्षेच्या कारणास्तव हा मार्ग वाहतुकीसाठी पूर्णपणे बंद करण्यात आलेला आहे. यामुळे या मार्गावरील वाहतूक ठप्प झालेली असून नागरिकांना पर्यायी मार्गाचा वापर करावा लागतोय. याशिवाय पालपेणे फाटा परिसरातील काही घरांच्या अंगणामध्ये कमरे एवढं पाणी साचल्यानं नागरिकांची मोठी तारांबळ उडाली आहे. अनेक कुटुंबांना घराबाहेर पडणंही कठीण झालेलं असून घरातील साहित्य सुरक्षित ठिकाणी हलवण्याची धावपळ सध्या सुरू आहे. शृंगारतळी बाजारपेठ आणि आझादनगर परिसरातील काही घरांच्या अंगणात देखील मोठ्या प्रमाणावर पाणी शिरल्यानं रहिवाशांना मोठा मनस्ताप सहन करावा लागतोय. रस्त्यांवर सर्वत्र पाणी साचल्यामुळे दुचाकी आणि चारचाकी वाहन चालकांनाही मोठा त्रास सहन करावा लागतोय. अनेक ठिकाणी रस्ते आणि पाण्याचा प्रवाह यामध्ये फरक ओळखणं कठीण झाल्यानं अपघाताचा धोका देखील निर्माण झालाय. त्यामुळे नागरिकांनी अत्यावश्यक कामाशिवाय घराबाहेर पडू नये असं आवाहन स्थानिक प्रशासनानं केलंय. रत्नागिरी जिल्ह्याला रेड अलर्ट दिलेला असताना आज वाघर मध्ये अतिवृष्टी होत आहे. त्याच निमित्ताने शृंगारतळीमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावर अतिवृष्टी होत असताना जेथे तिथे पाणी भरलेलं आहे. मळण रोड, पालपेणे रोड, आंबेली रोड भयंकर आपण माझ्या मागे पाहू शकता. पाणी मोठ्या प्रमाणावर साचलेलं आहे. अशा वेळी मी नागरिकांना सूचना करेन की आपल्या घरातून बाहेर पडू नका, आपली काळजी घ्या. उगाचच काही काम नसताना बाजारात येऊ नये आणि आजूबाजूला जे आपली लोक राहत आहेत, मित्र परिवार आहेत, त्यांना प्रत्येकाने सहकार्य करा आणि या पावसाळ्यात कोणतीही नुकसान आणि कोणतीही हानी होणार नाही आणि प्रत्येकाने काळजी घ्या. ग्रामपंचायत पाठवण्याच्या माध्यमातून लोकांना वेळोवेळी सहकार्य केलं जात आहे. आमचे कर्मचारी मैदानात उतरले पाण्याचं वाट काढण्यासाठी प्रयत्न करत आहेत. मात्र आपण सुरक्षित राहावं, आपण आपल्या घरात राहावं, सुरक्षित राहा, लोकांना सहकार्य करा आणि आपण बाजारपेठेत येऊन कोणतेही आपल्या स्वतःचं नुकसान आणि जीवनाची हानी होणार नाही याची प्रत्येकाने काळजी घ्या अशी सर्वांना. हवामान विभागानं जिल्ह्यात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा दिलेला असताना शृंगारतळी परिसरातील ही परिस्थिती अधिक गंभीर पाहायला मिळते. पावसाचा जोर कायम राहिल्यास सकल भागातील पूर स्थिती आणखी वाढण्याची शक्यता देखील व्यक्त करण्यात येते. प्रशासन या सर्व परिस्थितीवरती बारकाईने लक्ष ठेवून असून नागरिकांनी अफवांवर विश्वास न ठेवता अधिकृत सूचनांचं पालन करावं आणि पूरग्रस्त भागात जाणं टाळावं असंही आवाहन करण्यात आलेलं आहे. कोकणातील पावसातील सर्व अपडेट जाणून घेण्यासाठी कोकण कट्टा न्यूजला आता सबस्क्राईब करा. कोकण कट्टा न्यूज, शृंगारतळी, गुहागर.